हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल. पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस. संपर्क 9860 66 17 14. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील. गेले 2 दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राजापूर येथील अर्जुना आणि कोदवली या नद्यांना पूर आलाय. या नद्यांचं पाणी थेट बाजारपेठेत घुसलंय, त्यामुळे इकडचा व्यापारी वर्ग मात्र चिंतेत सापडलाय. गेल्या 2 दिवसांपासून राजापूर शहर आणि तालुका परिसरात कोसळणाऱ्या संततधार पर्जन्यवृष्टीमुळे अर्जुना आणि कोदवली या नद्यांना पूर आलाय. सोमवार सकाळपासून पावसाचा जोर वाढला असून पुराच्या पाण्यानं जवाहर चौकातील ध्वजस्तंभाला धडक दिली आहे. तर राजापूर शीळ चिखलगाव रस्ता तर शहरातील बंद धक्का व शिवाजीपत रस्ता पाण्याखाली गेला. संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. अर्जुना आणि कोदवली नद्यांना पूर आल्यानं शहरातील शाळा आणि महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांना सोमवारी दुपारी घरी सोडण्यात आले. तर जवाहर चौकातील एसटी वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. राजापूर शहर आणि तालुका परिसरात गेल्या 2 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे पुन्हा एकदा अर्जुना आणि कोदवली नद्यांना पूर आलाय. अर्जुना आणि कोदवली नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. तर कोदवली नदीला आलेल्या पुरामुळे खर्ली नदीपात्र तुडुंब भरून झालंय. पुराच्या पाण्याने जवाहर चौकातील ध्वजस्तंभाला वेढा दिलाय. पुराच्या पाण्याची पातळी वाढत असल्यानं नागरिक व व्यापारी सतर्क झाले. तर पुढील 3 दिवस अतिवृष्टीचं असल्यामुळे शहर आणि तालुका परिसर सर्व जनतेने खबरदारी घ्यावी असं आवाहन तहसीलदार सौ शीतल जाधव यांनी केलंय. आपण ही स्क्रीनवर जी दृश्य पाहतो ती राजापूर शहरातील आहेत. राजापूर येथील कोदवली आणि अर्जुना नद्यांना पूर आल्यामुळे या नद्यांचं पाणी थेट बाजारपेठेत घुसलंय, त्यामुळे इकडचा व्यापारी वर्ग मात्र चिंतेत सापडलाय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.